भारतातील काही अशा कंपन्या ज्या की नावावरून विदेशी वाटतात मात्र त्या आहे भारतीय. नंबर 1, हेवल्स. भारतातील बहुचर्चित अशी कंपनी जी की इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात आहे. ही कंपनी फॅन, कूलर, फ्रीज, इस्त्री, कुकर, लहान मोठी मोटारे आणि बऱ्याचशा इलेक्ट्रॉनिक वस्तू बनवते. पण हेवेल्स हे नाव भारतीय वाटत नाही, परंतु ही एक भारतीय कंपनी आहे आणि हेवेल्स हे नाव त्यांनी आपल्या मूळ संस्थापक हेवेलीराम गांधी यांच्या नावावरून घेतले आहे. नंबर 2, कॅफे कॉफी डे. कॉफी म्हटल्यावर आपल्या समोर उभा राहते ती हीच कंपनी. नावावरून जरी विदेशी वाटत असली तरी ती भारतीय कंपनी आहे. तिचे संस्थापक व्ही सिद्धार्थ हे आहे. भारतातील प्रत्येक शहरात यांची एकतरी शाखा आहेच. नंबर 3, एलन सोनी, पीटर इंग्लंड, वॅन हुसेन आणि लुईस फिलिप या सर्व ब्रँडची नावे जरी अस्सल इंग्रजी असली तरी हे सगळे ब्रँड भारतीय आणि ते आदित्य बिर्ला समूहाच्या अंतर्गत येतात. नंबर 4, MRF. मद्रास रबर फॅक्टरी ही एक भारतीय कंपनी आहे जी की टायर उत्पादन करण्यास भारतातील आघाडीची आहे. नंबर 5, ओलमक. ही एक भारतीय बनावटीची मद्य कंपनी असून तिचे उत्पादन उत्तर प्रदेशच्या गाझियाबादला होते. नंबर 6, ॲक्टिव्हिटी. मॅकडॉनल्ड्स नंबर 1 आणि बँक पायथर ह्या सुद्धा मद्य कंपन्या भारतीय कंपन्या असून त्या युनायटेड स्क्रिप्ट लिमिटेड निर्मित असून एक भारतीय ब्रँड आहे. नंबर 7, ओनिडा. ही सुद्धा भारतातील एक इलेक्ट्रॉनिक उत्पादन करणारी कंपनी आहे. तिची सुरुवात GL मिलचंद राणी आणि विजय मनसुखानी यांनी केली होती.